वेलकम फ्रेंड्स, Mpsc नोट या यूट्यूब ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गोल्डन असे 25 प्रश्न घेऊन आलो आहोत. ते जवळजवळ क्वेश्चन मागील जे एक्झाम झाले बघा 5 वर्षातील त्यामधलेच आहेत. त्याच्यामुळे हे क्वेश्चन तुम्हाला पाठच पाहिजे अशा रिलेटेड ते आपण क्वेश्चन घेऊन आलो, जेणेकरून तुम्हाला ते कधी विसरणार नाही. चला पहिला प्रश्न करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध असलेला निवाडा रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी केव्हा जाहीर केला? पर्याय बघा, 16 ऑगस्ट 1932, दुसरा आहे 17 ऑगस्ट 1932, तिसरा आहे 18 ऑगस्ट 1932, चौथा आहे 20 ऑगस्ट 1932. याचं जे उत्तर आहे बघा, पहिलं आहे बघा 16 ऑगस्ट 1932. बघा, त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, डेक्कन ओडिसी हा संयुक्त प्रकल्प Mpsc आणि मध्ये झाला. पण एकदा प्रश्न आहे का, डेक्कन ओडिसी हा संयुक्त प्रकल्प Mpsc आणि मध्ये झाला? पर्याय बघा, भारतातील हॉटेल्स, दुसरा आहे रेल्वे, तिसरा आहे एअर इंडिया, चौथा आहे ITDC. त्याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे रेल्वे. डेक्कन ओडिसी हा संयुक्त प्रकल्प Mpsc आणि रेल्वेमध्ये झाला आहे. त्यानंतर तिसरा क्वेश्चन पहा मित्रांनो, खालीपैकी कोणता मासा गोड पाण्याच्या मत्स्यशेतीत महत्त्वाचा आहे? पर्याय बघा, पहिलं बांगडा, दुसरं बोंबील, तिसरं आहे कोळंबी, चौथा आहे झिंगा. याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे कोळंबी. दुसरं बघा कोळंबी. तर कोळंबी हा मासा गोडा पाण्याच्या मत्स्यशेतीत महत्त्वाचा आहे. त्यानंतर चौथा क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, एक मिनिट. बघा, मानव विकास निर्देशांक मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात पेक्षा जास्त आहे. तर पर्याय बघा, प्रश्न पुन्हा एकदा समजून घ्या. मानव विकास निर्देशांक ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणतो आपण त्याला, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात कोणत्यापेक्षा जास्त आहे? खाली पर्याय त्यापेक्षा जास्त आहे विचारलंय. तर पर्याय बघा, पहिला 0.3, दुसरा आहे 0.5, तिसरा आहे 0.9, चौथा आहे 0.8. याचं जे योग्य उत्तर मित्रांनो ते आहे 0.8 पेक्षा काय आहे तिथं HDI किंवा मानव विकास निर्देशांक काय आहे याच्यापेक्षा जास्त आहे. त्यानंतर पाचवा क्वेश्चन पहा, एल निलो हा उबदार पाण्याचा समुद्र प्रवाह वाहणाऱ्या देशांचा किनारा डॅश आहे? पर्याय बघा, पहिलं अर्जेंटिना, दुसरा आहे पेरू, तिसरा आहे ब्राझील, चौथा आहे चिली. याचं जे योग्य उत्तर मित्रांनो ते आहे पेरू. तर पेरू या ठिकाणी एल निलो हा उबदार पाण्याचा समुद्र प्रवाह इथून वाहतो आणि ला निलो सुद्धा इथूनच वाहतो. त्यानंतर बघा, आणि एल निलो हा गरम पाण्याचा प्रवाह आहे बघा. त्यानंतर सहावा बघा, दख्खनच्या पठारावरील बेसाल्ट खडक खालीपैकी कशाचा परिणाम आहे? पर्याय बघा, मूळ खडकाच्या पक्षय, दुसरा आहे नदीमुळे झालेले अपक्षर, तिसरा आहे शेकडो वर्षापूर्वी झालेले ज्वालामुखीचा उद्रेक, चौथा आहे वरील सर्व. तर तुम्हाला माहित असेल शेकडो वर्षापूर्वी झाला ज्वालामुखीचा उद्रेक आहे. दख्खन पठारावर काय झालं, लावा पसरलेला आहे. जो लावा आता डोंगर दिसतात ते कोणता आहे? हा ॲसिडिक लावा आहे. बेसिक लावा हा पांगलेला आहे. त्यानंतर बघा सातवा क्वेश्चन, नेताजी सुभाषचंद्र बोस विमानतळ खालीपैकी कोणत्या शहरात आहे? पर्याय बघा, पहिलं डमडम कोलकाता, दुसरं आहे पालम दिल्ली, तिसरा आहे कोपा आणि गोवा, चौथा आहे अमृतसर आणि पंजाब. याचं योग्य उत्तर मित्रांनो ते पहिलं डमडम व कोलकाता. ठीक आहे, कोलकातामध्ये डमडम इथलं जे विमानतळ आहे त्याला नेताजी सुभाषचंद्र बोस विमानतळ म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यानंतर आठवा क्वेश्चन पहा, चारमिनार हे पर्यटन स्थळ कोणत्या शहरात आहे? पुन्हा एकदा ऐका, चारमिनार हे पर्यटन क्षेत्र किंवा पर्यटन स्थळ कोणत्या शहरात आहे? पहिलं बघा आग्रा, दुसरा आहे दिल्ली, तिसरा आहे हैदराबाद, चौथा आहे मदुराई. याचं जे योग्य उत्तर मित्रांनो ते चारमिनार हे हैदराबादमध्ये तुम्हाला माहीत असेल. त्यानंतर बघा 9वा क्वेश्चन महत्त्वाचा आहे, सायन्सशी रिलेटेड बघा. ओहमचा नियम खालीपैकी कोणास लागू पडत नाही? तुम्हाला ओहमचा नियम माहीत असेल, V=I/R किंवा I=V/R. व्ही म्हणजे व्होल्ट, आय म्हणजे करंट, आर म्हणजे रेजिस्टन्स. तर बघा, ओहमचा नियम खालीपैकी कोणास लागू पडत नाही? पर्याय बघा, पहिलं वाहक, दुसरं आहे अर्धवाहक, तिसरं आहे स्थिर तापमानात नसलेला वाहक, चौथा आहे यापैकी नाही. याचं योग्य उत्तर मित्रांनो अर्धवाहक, सेमीकंडक्टर म्हणतो आपण त्याला. ते सेमीकंडक्टर कोणालाच लागू पडत नाही, कारण सुवाहक जिथे आहे तिथे ओहमचा नियम लागू होतो. मी तुम्हाला सूत्र आता सांगितलं. त्यानंतर 10वा क्वेश्चन पहा, हवेमधील पाण्याच्या बाष्पांची संपृक्तता ज्या तापमानास होते त्याला डॅश म्हणतात? पुन्हा एकदा ऐका, हवेमधील पाण्याची बाष्पाची संपृक्तता ज्या तापमानास होते त्याला डॅश म्हणतात? पर्याय बघा, द्रवीभवन बिंदू, दुसरा आहे उत्कलन बिंदू, तिसरा आहे दबाचा बिंदू, चौथा आहे
पूर्ण आर्द्रता. याचं योग्य उत्तर मित्रांनो तो दवाचा बिंदू. 11 क्वेश्चन पहा. भोपाळ वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला? पर्याय बघा मिथिल अमाइन, मिथिल क्लोराईड, मिथिल आयसोसायनेट, चौथा आहे मिथिल फ्लोराईड. ही घटना जवळ 80 ते 90च्या दशकामध्ये घडलेली बघा. भोपाळ वायू दुर्घटना जे मध्य प्रदेशमध्ये भोपाळ आहे बघा तिथं. तर तिथं जो गॅस होता तो कोणता होता? मिथिल आयसोसायनेट. तर यात कोणता वायू रिलीज झाला होता? मिथिल आयसोसायनेट. केमिकल फॅक्टरी होती ती बघा. 12 क्वेश्चन पहा. चंद्रशेखर मर्यादा डॅश डॅश आहे. चंद्रशेखर तुम्हाला माहीत असेल तर बघा. पर्याय बघा चंद्राच्या वस्तुमानाच्या 1.4 पट, दुसरा आहे सूर्याच्या वस्तुमानाच्या 1.5 पट, तिसरा आहे सूर्याच्या वस्तुमानाच्या 1.4 पट आणि चौथा आहे मंगळाच्या वस्तुमानाच्या 1.5 पट. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो सूर्याच्या वस्तुमानाच्या 1.4 जो तिसरा पर्याय बघा तो. त्यानंतर बघा कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे आहे? प्रश्न चांगला आहे बघा. कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे आहे? पर्याय बघा पहिलं मगर, दुसरं हत्ती, तिसरं सिंह, चौथं आहे जिराफ. यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त हत्ती, सिंह, जिराफमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं बघा. याचं जे योग्य उत्तर मित्रांनो तर जिराफ आहे बघा. काय आहे? जिराफ. जे चौथं आहे बघा. जिराफ काय आहे? जिराफ या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे आहे. त्यानंतर 14 क्वेश्चन पहा. खालीपैकी कोणता प्राणी कीटक वर्गात येत नाही? पुन्हा एकदा ऐका. खालीपैकी कोणता प्राणी कीटक वर्गात येत नाही? पर्याय पहिलं बघा मच्छर, दुसरं माशी, तिसरा आहे स्पायडर कोळी, चौथा आहे डेकून. जे याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते स्पायडर कोळी. तर स्पायडर कोळी हा कीटक वर्गात मोडत नाही. त्यानंतर बघा सामान्य लाल रंगपेशीचा आकार कसा असतो? रेड ब्लड सेल म्हणतो आपण बघा आरबीसीच्या. तर त्या पेशीचा आकार कसा असतो? पर्याय बघा पहिलं दात्राकार, दुसरं द्विबहिवक्र, तिसरं आहे द्विअंतवक्र आणि चौथं वरीलपैकी कोणतं नाही. याचं जे उत्तर बघा ते पर्याय क्रमांक 3 द्विअंतर्वक्र. त्यानंतर बघा 16 क्वेश्चन. पिवळा ताप हा रोग कशामुळे होतो? पिवळा ताप हा रोग कशामुळे होतो? पर्याय बघा आर्बो विषाणू, तिसरा आहे रायब्डो विषाणू किंवा राबडो विषाणू, तिसरा आहे रिकेटसिसा, चौथा आहे ह्युमन इम्युनो डेफिशियन्सी व्हायरस, HIV म्हणतो आपण. ते पिवळा ताप हा रोग कशाचा आहे? आर्बो विषाणूचा आहे बघा. 17 क्वेश्चन पहा. टॅक्झॉनॉमी हा बघा. हा क्वेश्चनमध्ये बऱ्याचदा कन्फ्युजन होऊ शकतो तुम्ही. टॅक्झॉनॉमी हा शब्द कोणी दिला? पुन्हा एकदा ऐका. टॅक्झॉनॉमी हा शब्द कोणी दिला? पर्याय बघा हॅकेल, दुसरा आहे लिनियस, तिसरा आहे ॲरिस्टॉटल, चौथा आहे डिकेंडॉल किंवा डिकेंडॉल. तर याचं जे योग्य उत्तर मित्रांनो ते चौथं आहे डिकेंडॉल. आता तुम्ही कन्फ्युजन होऊ शकता का लिनियस आणि डिकेंडॉलमध्ये? लिनियस का नाही? कारण क्वेश्चन बऱ्याचदा एक्झाममध्ये लिनियस दिलेलं आहे बघा. टॅक्झॉनॉमी कोणी फाउंडर ऑफ कोण आहे? तर इथं समजून घ्या टॅक्झॉनॉमी हा शब्द आहे ना जवळजवळ 1813 मध्ये डिकेंडल यांनी दिला होता. पण फादर ऑफ याला फादर ऑफ प्लांट टॅक्झॉनॉमी म्हणतात मी का प्लांट टॅक्झॉनॉमी. याचा कोण आहे फादर ऑफ टॅक्झॉनॉमीचा? तो लिनियस आहे. पण नुसतं जे बघा टॅक्झॉनॉमी हा शब्द वापरलाय तर टॅक्झॉनॉमीचा कोण आहे? डिकेंडॉल. हा नंतर जवळजवळ 100 वर्षानंतर आला होता. लिनियस हा त्याच्यानंतर आला होता डिकेंडल नंतर. डिकेंडल कधी 1813 मध्ये होता आणि हा 1923च्या आसपास काहीतरी इथे चालेल त्यामध्ये तो होता. त्यानंतर 18 क्वेश्चन पहा. वातावरणातून कोणत्या प्रकारचे किरण किंवा रेज कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात? तर पर्याय बघा पहिलं अल्ट्रा व्हायोलेट, इन्फ्रारेड, तिसरा आहे व्हिजिबल आणि चौथा आहे मायक्रोवेव्ह. पुन्हा एकदा क्वेश्चन आहे का वातावरणातून कोणत्या प्रकारचे किरण कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात? त्याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे इन्फ्रारेड आहे. हे दुसऱ्या नंबरचं बघा. इन्फ्रारेड काय करतात? ही इन्फ्रारेड IR म्हणतो आपण त्याला IR, याला इन्फ्रारेड म्हणतो. हे असतात बघा ही जी लाईट येते ना त्याच्यामध्ये अनेक प्रकारची किरणं असतात. नुसतं UV लाईट नसती तर इन्फ्रारेड असतो, IR असतो. IR तुम्हाला माहीत असेल ते रेडमध्ये दिसतं बघा. तर ती इन्फ्रारेड जी फ्रिक्वेन्सी येते ती हवेतील काय करतात? कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. त्यानंतर 19 क्वेश्चन पहा. खालीपैकी कोणते चुकीचे विधान आहे किंवा चुकीचे विधान ओळखा? पहिलं बघा डायइथिल इथर हे सामान्य बादीकरणासाठी वापरतात. दुसरा इथिल अल्कोहोल हे सर्व प्रकारच्या दारू पदार्थांमध्ये असते. तिसरा आहे मिथिल अल्कोहोल हे साखर आंबवण्याच्या प्रक्रियेत तयार करतात. चौथा आहे इथिलीन गायकॉल हे साधारणपणे ऑटोमोबाईल इंजिनमध्ये अँटीफ्रीज म्हणून वापरतात. हे तिन्ही बरोबर आहे बघा. हे चौथे आहे ते चुकीचं आहे. मिथिल अल्कोहोल हे साखर आंबवण्याच्या प्रक्रियेत तयार करत नाही. त्यानंतर बघा
20वा क्वेश्चन बघा, अनियतापी प्राण्यांच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? पर्याय बघा, रक्त गोठलेले असते, दुसरा आहे रक्त थंड असते, तिसरा आहे शरीराचे तापमान बाहेरच्या तापमानानुसार बदलत राहते, चौथा आहे शरीराचे तापमान स्थिर राहते. तर अनियमितपणे किंवा अनियतापी प्राण्यांच्या संदर्भात कोणते विधान सत्य विचारले आपल्याला? तर याचं जे योग्य उत्तर मित्रांनो ते आहे शरीराचे तापमान. हे आहे बघा, शरीराचे तापमान बाहेरच्या तापमानानुसार बदलत राहते. त्यानंतर 21वा क्वेश्चन पहा, वनस्पतीच्या, हा क्वेश्चन हमखास विचारला जातो बघा, वनस्पती प्रोटीन्स व्हिटॅमिन्स यावर क्वेश्चन फिक्स असतो. तर वनस्पतीचे रिलेटेड बघा, वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्याची आवश्यकता किंवा अत्यंत आवश्यकता असते? पर्याय बघा, 15 पहिले, दुसरे 32 आहे, तिसरे 16, चौथं आहे 12. याचं जो योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे तिसरं 16. 16 काय अन्नद्रव्याची आवश्यकता असते. यावर आपण व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे बघा प्लॅन्टवर. 16 कोणते मायक्रो मॅक्रो कोणते एलिमेंट आहेत ते महत्त्वाचे असतात. त्यानंतर बघा 22, मेदापासून किती ऊर्जा मिळते? पर्याय बघा, मेद विचारले आहे तुम्हाला. तर पहिले बघा 4 किलो कॅलरी पर ग्रॅम, 4 किलो कॅलरी पर ग्रॅम, 7 किलो कॅलरी, दुसरा आहे 9 किलो कॅलरी पर ग्रॅम आहे, तिसरा आहे 7 किलो कॅलरी पर ग्रॅम, चौथा आहे 12 किलो कॅलरी ग्रॅम. तुम्हाला सर्वांना माहीत असेल की 9 किलो कॅलरी ग्रॅम आहे. दुसरे विचारलेलं पण आहे बघा आजपर्यंत. त्यानंतर बघा, कोणत्या शास्त्रज्ञाच्या सन्मानार्थ 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून पाळला जातो? हा क्वेश्चन मुद्दामून घेतला मी मित्रांनो. तर पर्याय बघा, पहिलं डॉक्टर चंद्रशेखर बोस, दुसरा आहे डॉक्टर चंद्रशेखर वेंकटरमण, तिसरा आहे डॉक्टर रामचंद्र वेंकटरमण, चौथा आहे डॉक्टर जगदीशचंद्र बोस. हा क्वेश्चन फिरत बघा, इथं चंद्रशेखर दिले, खाली वेंकटरमण सुद्धा सारखं दिले. ते यामध्ये कन्फ्युजन होऊ नका, याच्यामध्ये ध्यानात तसं कसं ठेवायचं. तर डॉक्टर चंद्रशेखर वेंकटरमण हे दोन्ही शब्द जिथे येते ना ते आपलं उत्तर आहे. ध्यानात ठेवा, कन्फ्युजन होऊ शकत. त्यानंतर बघा 24वा क्वेश्चन पहा, सार्वत्रिक गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? सार्वत्रिक म्हणजे जगामध्ये जो गुरुत्वाकर्षण थिअरी मांडली जाते, ग्रॅव्हिटेशन लॉ, तर ते कोणी मांडले? तर पहिले पर्याय बघा, केपलर, दुसरा आहे आईन्स्टाईन, तिसरा आहे न्यूटन, चौथा आहे एडिसन. याचं योग्य उत्तर मित्रांनो ते आहे न्यूटननी. न्यूटनचे 3 लॉ आहे बघा, फर्स्ट लॉ, सेकंड लॉ, थर्ड लॉ. यावर आपण लेक्चर बनवलेलं आहे. पहिला लॉ काय आहे, स्थिर याच्यामध्ये असतं. दुसरा काय आहे, तुम्ही गाडीमध्ये प्रवास करत असताना काय होता, स्थिर राहता, तोल पुढे गेल्यावर नव्हतं, कधी गाडी थांबल्यावर तोल पुढे ढकलतो आणि गाडी चालवली आपण मागं ढकलतो, आपण काय असतो त्या स्पीडमध्ये. तिसरा लॉ कोणता आहे, एव्हरी रिॲक्शन इज अपोजिट अँड सेम रिॲक्शन. कोणती कृती जगामध्ये सारखीच आणि तेवढीच विरुद्ध होत असते. 25वा क्वेश्चन पहा, कर्करोगात पेशीचे विभाजन कोणत्या पद्धतीने होते? चांगला क्वेश्चन आहे बघा. पर्याय बघा, सूत्री विभाजन, दुसरं अर्धसूत्री विभाजन, तिसरं आहे अनियंत्रित सूत्री विभाजन, चौथा आहे अनियंत्रित अर्धसूत्री विभाजन. याचं जे योग्य उत्तर मित्रांनो अनियंत्रित सूत्री किंवा सूत्री विभाजन हे तिसऱ्या नंबरचं बघा. हे तिसऱ्या नंबरचं काय आपलं, तिसऱ्या नंबरचा पर्याय आपलं बघा, अनियंत्रित सूत्री विभाजन. पुन्हा एकदा क्वेश्चन बघा, कर्करोगात पेशीचे विभाजन कोणत्या पद्धतीने होते? तर कोणत्या अनियंत्रित सूत्री विभाजन. बघा मित्रांनो, आपले जे आता 25 क्वेश्चन आहेत ते खूप महत्त्वाचे. तुम्हाला माहिती कार्ल लिहिण्यास वगैरे आपण महत्त्वाचे क्वेश्चन घेतले डिकेंडेलचे. पुन्हा तसं पाहिलं तर बघा, मानव विकास अहवाल सुद्धा आपण घेतला आहे. जाती निवडाचा एक क्वेश्चन होता, तो पण आपण सुरुवातीला घेतलेला आहे. मेदापासून किती ऊर्जा मिळते? 9 किलो कॅलरी. वनस्पतीची योग्य वाढीसाठी किती मॅक्रो आणि मायक्रो एलिमेंटची गरज आहे? तर ते 16 आपण ते घेतले. ते क्वेश्चन हमखास विचारले जातात बघा. लाल रंगपेशी बघा, त्याच्या हे कसं असतं, स्ट्रक्चर कसं असतं, ते द्विअंतरंग अशा प्रकारचं असतं. प्राण्यांचे हृदय कोणते मोठे, कोणत्या प्राण्यांचे हृदय सर्वात मोठे? जिराफे. पुन्हा भोपाळचा एक क्वेश्चन घेतला मिथिल आयसोसायनेटचा 1985 ते आज काहीतरी काळी तिथं झालं आहे. ओमचा नियम घेतला, सेमी कंडक्टर. किंवा सूत्र सांगितलं V=IR आपण किंवा I=V/R. हे सूत्र घेतल्यावर प्रॉब्लेमसुद्धा विचारतात, हे आपण महत्त्वाचे घेतले. पुन्हा डमडम एक घेतलं बघा, ते जे कोलकातामधले बघा, तर जे डमडमचं काय नेताजी सुभाषचंद्र बोस काय आता ते नाव आहे. एल निनो घेतला आपण. पेरू देशाचे बघा, एल निलो, ला निलो, हे तुम्हाला व्यवस्थित आपण त्याच्यावर एक व्हिडिओ सेपरेट बनवू. एल निनो म्हणजे गरम पाण्याचा प्रवाह आहे, हंबोल्ट्स म्हणून आहे बघा तिथे हंबोल्ट. त्या हंबोल्ट प्रवाह हा तिथं डिसेंबर महिन्यात 25 डिसेंबरच्या टायमाला तयार होतो, म्हणून त्याला लिटल लहान बालक सुद्धा म्हटलं जातं. ला निलो निघतं त्यावेळी लहान मुलगी म्हणून ओळखली जाते. हे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात झालं, ज्यावेळी क्रिसमस साजरा होतो, म्हणून लिटल क्रिस सुद्धा म्हटलं जातं पेरूच्या तिकडून. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं सेक्शन इथेच संपला. तुम्हाला जर व्हिडिओ नक्की आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कारण काय होतं, आपण व्हिडिओ बनवतो तुम्हाला त्याची नोटिफिकेशन भेट नाही, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते मित्रांनो.
तर त्यामुळं आपले चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हालासुद्धा काय कॉन्फिडन्स येईल तुमच्यासाठी लेक्चर बनवण्यासाठी. थँक्यू मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. जर काही प्रॉब्लेम वाटत असेल ह्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही ते कमेंट करून नक्कीच सांगा. थँक्यू मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओ धन्यवाद. जय हिंद, जय भारत.